आज आपण थंडी स्पेशल मोड आलेल्या हुलग्याची चमचमीत अशी चटणी कशी बनवायची हे बघतोय. या अगोदर आपण मोड आलेल्या हुलग्याचं कडण कसं बनवायचं हे पाहिलंय. सुरुवातीला आपल्याला मोड आलेले हुलगे चांगले शिजवून घ्यायचे. मी इथं सर्व हुलगे कुकरमध्ये शिजवून घेतले. आता आपण भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. सुरुवातीला यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालायची, त्यानंतर 1/2 चमचा जिरी घालायची आणि काही कढीपत्त्याची पाने घालायची आणि हे सर्व थोडंसं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने छान तडतडली की आपण यामध्ये 2 मोठे कांदे ते बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये घालायचे आहेत. कांदे घातल्यानंतर आपण सर्व कांदे तेलावरती थोडेसे परतून घेऊयात. ज्या भाजीमध्ये आपण जास्त कांदा घालतो तो कांदा छान शिजण्यासाठी आणि लवकर परतण्यासाठी आपण यामध्ये 1/2 चमचा मीठ घालायचं आहे आणि हा सर्व कांदा तेलावरती परतून घ्यायचा आहे. आपण 5 ते 10 मिनिटांसाठी मंदाचेवर हा सर्व कांदा परतून घेतला आहे. आता आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि ती देखील तेलावरती परतून घ्यायची. ही सर्व कोथिंबीर आणि कांदा आपण आणखी 5 मिनिटे मंदाचेवर एकसारखं परतून घेऊयात. सर्व कोरडं साहित्य तेलावरती परतून झालं की आपण यामध्ये 1/2 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1/2 चमचा साधा मसाला घालायचा आहे आणि तो देखील तेलावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले आणि कांदा चांगला परतून झाला की आपण यामध्ये 1/2 चमचा हळद घालूयात. हळद ही ऑप्शनल आहे, त्यामुळे तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. हे सर्व परत एकदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये शिजवलेले हुलगे घालूयात आणि सर्व हुलगे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण कांदा शिजण्यासाठी देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मीठ घालताना बेतानेच घालायचं आणि यावरती झाकण ठेवूयात आणि 5 ते 10 मिनिटांसाठी मंदाचेवर हुलग्यांना एक वाफ काढून घ्यायची. आपण परत एकदा झाकण काढायचं आहे आणि सर्व हुलगे पॅनमध्ये परतून घ्यायचेत आणि यावरती झाकण ठेवून आणखी 5 मिनिटे मंदाचेवर हुलग्यांना एक वाफ काढून घ्यायची. या इथे आपली हुलग्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी शिल्लक ठेवू शकता, पण मी सर्व पाणी आटवून घेणार आहे. त्यासाठी आपण गॅस मंदाचेवर ठेवायचा आणि एकसारखं परतून यातील पाणी आटून घ्यायचं आहे. या इथे आपली चटणी तयार झाली. आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा, आपली चटणी खूप छान दिसतीये आणि चवीला देखील अप्रतिम होते. अशाच पद्धतीने चमचमीत असणारी हुलग्याची चटणी तयार आहे.